नमस्कार पाटील साहेब. नमस्ते. आपल्याकडं शेळी फार्म आहे, तर त्याविषयी शेतकरी आणि विद्यार्थ्यांना माहिती सांगायची होती. तर त्यासाठी पहिला मी प्रश्न विचारतो तुम्हाला. आज शेतकरी आणि सर्व काही जे लोक आहेत ते शेळीपालनाकडे का वळलेले आहेत? जास्त सुशिक्षित बेकार वर्ग आहे सध्या. आणि बाहेर फिरत असताना शेळी प्लांट विषयी जी प्रतिक्रिया दिली जाते आणि जी ट्रेनिंग दिली जाते, बरोबर. ॲक्च्युली शेळी प्लांट हा विषय जे आहे तो मोठ्या प्रमाणात करण्यापेक्षा लहान स्वरूपात जर चालू केला, एक समजा एखाद्या शेतकऱ्यानं एखाद्या विद्यार्थ्यानं ज्याला उद्योग करायचा आहे त्यांना 10 शेळ्या आणि 1 बोकड या हिशोबानं जर काम केलं, 10 शेळ्याची वर्षाकाठी 10 पिल्लं जर धरली, बरोबर. 2 पिल्लांना धरली तर 20 पिल्लं होतील. बरोबर. त्यातली 10 बोकड धरा, 10 पाटी धरा, तर 1 वर्षानं तुमचं युनिट 20 यार्डाचं होते. बरं. 2 वर्षानंतर तुमचं युनिट 40चं होते. 3 वर्षानंतर तुमचं युनिट जे आहे ती 80चं होते. बरोबर. म्हणजे तुमच्या जागेवर तुमचा उद्योग चालू होतो आणि तुमचा अभ्यास चालू होतो. शेळी हा जो विषय आहे हा विषय जिवंत प्राण्याचा आहे. बरं. त्याच्यात मेन महत्त्वाचा मुद्दा जे आहे त्याचं आजार, लसीकरण आणि आहार. ज्या टायमाला आपण शेळी प्लांट उद्योग चालू करायचं स्वप्न बघतो, बरोबर. त्या टायमाला कुणाची तर शेळी प्लांटवाल्याची स्टोरी ऐकलेली असते की कुठं तर ह्याच्यात टीव्हीवर बघितलेलं असते आणि तिथं जाऊन आपण काय करतो की त्याचं बघतो, परंतु त्याच्या मागं त्याचं जे कष्ट ते पाहिले जात नाही. त्याचं कष्ट, त्याचं नियोजन, त्याचं जे टेक्निकल असते ते पाहिलं जात नाही. बरोबर. आणि आपण काय करतो की आपल्याजवळ जो पैसा आहे, बरोबर. वडिलार्जित पैसा, बँक प्रकरण या हिशोबाने उतरतो. बरोबर. आणि शेळीची जी विक्री मार्केटिंग आहे ती मार्केटिंग जर तुमच्या युनिटवरून नाही झालं, बरं, तर तुम्ही बाजारात घेऊन गेलात तर जो माल तुमचा 7-8 हजार रुपये जाणार आहे, बरोबर. तो माल बाजारात गेल्यावर 5,000 रुपये जाणार, दलाली आहे. आणि जी इन्कम राहायचं आहे तो दुसराच माणूस घेऊन जातो आणि तुम्ही याच्यात पूर्ण प्लॅन पाहिजे, बजेट पाहिजे आणि स्वतः काम करण्याची तुमची तयारी पाहिजे. माझा भाऊ डॉक्टर आहे, माझा दोस्ताने युनिट टाकलेला आहे, ती मला सहकार्य करेल, ही जी भावना आहे ही भावना पहिल्यांदा काढा. 10 शेळ्यातून जर युनिट तुम्ही चालू केलं तर तुम्ही 2 वर्षात तुम्ही त्या युनिटमध्ये सक्सेस होचाल आणि तुमचा स्वतःचा 100 शेळ्याचा फार्म चालू होईल. बरं. आता तुम्ही स्वतः सुरुवात केली. मला शेळी प्लांट चालू करून आज 5 वर्ष झाली साहेब. बरं. त्या टायमाला मी शेळी प्लांट हा विषय असाच लोकांकडं ऐकून हातात घेतला, तर स्टार्ट नंबर चालू झाली. डॉक्टर होते, सगळं बघितलं, परंतु त्याचं निदान व्हायचं नाही. मग परत विचार केला, एक तर याला मोडावं लागेल, नाहीतर याला सक्सेस करायचं झालं तर याचा अभ्यास करावा लागेल. बरोबर. मग याचं लसीकरण, याचं खाद्य आणि स्वतःचं नियोजन, हे सगळ्या गोष्टी एकत्र केल्या. काय बीवीशी झालेल्या मुलासंग दोस्ती केली, बाबा हे आजार काय आहेत, कशामुळे आजार येतात, हे सगळ्याची माहिती घेतल्या. असं काय म्हणजे हार्ड नाही शेळी प्लांटमध्ये. ॲक्च्युली मेन त्याचा मुद्दा जे आहे मला चारा आणि सुका चारा आणि त्याचं खाद्य, ह्या 3 गोष्टी मेन महत्त्वाच्या आहेत. 2-2.5 महिन्यातून तुम्ही 3 प्रकारचं जंत आहे त्याचं. त्या 3 प्रकारच्या जंतासाठी 3 प्रकारचे औषध आहेत. 2 महिन्याला चेंज करून तो औषध द्यायचं. वर्षातनं 3 लसीकरण आहेत. PPR आहे ते 3 वर्षातनं एकदा करायचं आहे. ETV जून-जुलैला करायचं आहे. ETV बूस्टर केलं तर आंतरविषारी तुमचं होणार नाही आणि मर होणार नाही. आणि खाद्य जास्त असेल तर शेळीला दूध जादा निघणार आहे. दूध जादा असेल तर तुमची पिल्लं जिवंत राहणार आहे. बरं. हा तुमचा सध्या प्रोजेक्ट आहे, तर त्याचा माझा प्रोजेक्ट असं काही नाही. मी शेती क्षेत्रात पण मोठं काम करतो, सगळेच प्रत्येक ह्याच्यात काम करतो. शेळी प्लांट, जनावरचं युनिट ही जी आहे ती माझं जॉईंट धंदा येतं. कारण का माझ्या शेतीला खत मिळतं, मला एक उद्योग मिळतो. त्या सगळ्याच्या टेक्निकलनं केलेलं आहे. टोटली पहिल्यांदा गव्हाण, दावण प्लॅन केला होता. टोटल ओपन जनावरं ठेवून मोकळ्या वातावरणात कशी ती राहतील याची पण त्याचं प्लॅन केलेलं आहे. माझ्याकडे 5-6 जातीची शेरडं आहेत सध्या. आज मला 4-5 वर्ष झालं शेळी प्लॅनमध्ये. म्हणजे
बऱ्याच मुलाखती झालेल्या त्या. हां हां. बरीच शेतकरी मला भेटून गेलेले. बरोबर. हां. मी शेडनेटमध्ये पण ढोबळी मिरचीमध्ये पण मोठं रेकॉर्ड केलेलं आहे. बरोबर. हां. शेती क्षेत्रात मोठे रेकॉर्ड आहेत माझे. बरोबर. तुम्ही आता म्हणला विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापकासाठी पाहिजे. येतात विद्यार्थी पण येतात, प्राध्यापक पण येतात. बरोबर. पण ॲक्च्युली त्याची ओरिजिनल स्थिती जी आहे, कुठलाही धंदा जी करायचा आहे साहेब, ती तुमच्या मनापासून जर तुम्ही केला बरोबर. हां. आणि छोट्या स्वरूपातनं चालू केला बरं. तर 2-3 वर्षात मोठा उद्योग चालू होऊ शकतो. बरोबर. बरं. तर काही ठिकाणी ते शेड मारून खाली पट्ट्या वगैरे मारलेल्या असतात लाकडी, त्या पद्धतीचा अभ्यास केला होता का तुम्ही काय? प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला तसा. बरं. हां. मग ते कसं आहे माहीत आहे का, हां. हे प्लॅन करायचं जे प्लॅन असते त्या प्लॅनमध्ये कसं आहे की आता पट्ट्या मारणं, शेड उभा करणं, त्याला बजेट पैशाचं किती येते, त्याचा हिशोब कधी केला जात नाही. बरं. तरी किती येते साधारण? भयानक मोठा बजेट. हां हां हां. खर्च मोठा आहे. पहिल्यांदा छोटं युनिट चालू करत असताना शेड आणि पद्धतीने जर केलं तर कसं होतंय, उद्या तुम्हाला जी प्रॉब्लेम वाटते ती पट्ट्या मारा, खोट करा, परंतु त्या इन्कममधून घेऊन केलं तर चांगलं होईल. जर तुम्ही पट्ट्याचं शेड मारलं, ह्याचं शेड मारलं, त्याचं शेड मारलं, शेडवर खर्च करायचा, सक्सेस नाही झाला तर ते तुमचे पैसे वाया जातात, भंगारमध्ये. बरोबर. कारण का मी एक शेतकरी आहे, बरं, दिवस रात्र राबावं लागतं, टेक्निकली काम करतो. तसं दुसऱ्याच नुकसान. मला मापण्याएवढे लोक भेटा येतात. बरोबर. हां. मी प्रत्येकाला ओरिजिनल सांगतो. हां हां हां. बरोबर. त्यांना ती पटलं होय म्हणतील, नाही तर जास्त पैसा आहे तो घालून बसेल. हां. बरोबर. तर आपला हा व्यवसाय बंदिस्त शेळीमध्ये मोडतो का अर्ध बंदिस्त काय ओपनमध्ये येते? कसं आहे साहेब, बंदिस्त शेळीपालन आणि ओपन शेळीपालन, हां, जे पहिले पूर्वजात शेळी जी केली जायची ते एक समाज म्हणजे अशी 10 शेरडं घ्यायची, दिवसभर ती राखायची, संध्याकाळी माघारी यायचा तो माणूस. पारंपरिक आणि संध्याकाळी माघारी आल्यावर तो बाहेर जायचं नाही, तिथंच कटाळून गेलेला असायचं, तिथंच झोपायचं, कारण त्याचे पैसे खर्च जाईल, त्याला सावकार म्हणलं जायचं. बरं. अजूनही लोकांना तसं वाटतं, कारण त्याचं 0 बजेट होतं, खर्च प्रोडक्शन कॉस्ट नव्हते काहीच नव्हती. बरं. येणार पैसे होतं ती काय त्याला खर्चायला दिवस लागायचं नाही, बरं, पैसेवाला. तर ॲक्च्युली शेळी प्लांटमध्ये त्याचं काय विचार तसं काय घेतलं, बंदिस्त जे तुम्ही म्हणताय त्यांचं काय विचार घेतलं होतं, जर टायमिंग मिळाला तर ती शेरडं तेवढीच बाहेर काढणे. कारण का शेती असल्यामुळे मजूर आहेत नाही का, ती मजूर काय करते तेवढे 1-2-3 तास बाहेर फिरवून आणतात. बरं. आणि त्या 4-5 तासातल्या टायमिंगमधली जी आहाराची जी कॉस्ट आहे बाबा होणार आहे, बरं. बंदिस्त जागेवर ठेवली तर त्याला ती वाढत जाणार, आणि ती खर्च आहे तो खर्च वाचवायचा प्रयत्न करतो आम्ही. हां, त्यासाठी हे चांगलं आहे. म्हणजे जेवढे काय बजेट वाचवता येते तेवढं वाचवतो आणि चांगल्या सुदृढ शेळ्या सांभाळत बसतो. आता आपल्या कुठल्या जातीच्या शेळी आहेत आपल्याला? आता माझ्याकडे मी पहिल्यांदा उस्मानाबादी शेळी केली होती. उस्मानाबादी शेळीला परत शिरोई, पसमी, अजमेरी, तोतापुरी असे क्रॉस करत आता क्वालिटीची पिल्ली निघाली. म्हणजे आता युनिट चांगल्या पद्धतीचं सक्सेस आहे. वर्षातनं आता माझ्यामध्ये पहिल्या वर्षी 20-25% आसपास मर झाली, दुसऱ्या वर्षी 15% राहिली, तिसऱ्या वर्षी 1-2 मेली, या 2 वर्षात तर एका दुसरं चुकून मरते, मेलं तर नाही तर नाही मरत. बरोबर. ज्यावेळी नर वगैरे ठेवतात त्याच्यामध्ये, तर नर पारंपरिक ठेवता काय बाहेरून आणता कुठून? नर 3 वर्षाला काय करतो, चेंज करतो. बाहेर आता कसं झालेलं आहे, लोक भेटा येतील, कारण का मी जॉईंट धंदा म्हणून करत होतो. बरोबर. शेळी प्लांट हा तुमच्यासाठी उद्योग आहे असं तुम्ही म्हणताय, परंतु मी माझ्यासाठी जे आहे ती म्हणजे मला लेंडी खत मिळतं, मुतारी मिळते याच्यासाठी, आणि त्यातून उद्योग मिळतो. परंतु आज माझ्यापासून येऊन लोक आणि जी युनिट टाकली ते त्यांनी प्रत्येक नमुनेच्या भोर आहे, त्यांच्याकडे प्रत्येक नमुने शेळी आहेत, ती येते म्हणजे अण्णा हे बोकड आमच्याकडे आलेलं आहे, त्यांच्याकडनं घेतो, ती वर्षाला चेंज आपल्याकडून द्यायचं त्यांना दुसरं. बरोबर. 3 वर्ष. तर एका शेळीचा वेतकाल किती असतो? वर्षातून तुम्ही एक शेळीची 2च पिल्ली पकडायची. बरोबर. जास्त पिल्ली पकडायची नाही. मग आपल्या इथे नर किती असतात? मग आता सध्या नर अंदाजी तरी पण एक 40-50 नर असतील. बरोबर. हा, म्हणजे मोठी बहीण भाऊ असं होत नाही त्याच्यामध्ये. ते कसं असते की ती जी जे बेण्याचं बोकड आहे ना, ते वेगळं राहतं. बरोबर. आणि वयात याच्या अगोदर काढलं जातं. हां. बरोबर. ओपन असल्यामुळे ठेवत नाही जास्त. बरोबर. हां.
तर शेळीपालनामध्ये पुढचं तुम्ही बाजारपेठेमध्ये जे म्हटला तर बाजारपेठेमध्ये काय संधी आहेत आता? आता कसं आहे माहिती आहे का साहेब, हां मार्केटिंग क्षेत्र ही डेकोरेशनचं झालेलं आहे. बरं बरं हां तुमच्याकडे लोक येतात, ती लोक काय करतात की कुणाला शेळी प्लांट करायचं आहे, कुणाला देवाला कापायचं आहे, बरं बरं हां कुणाला हे करायचं आहे, ती येतात आणि घेऊन जातात. बरं मला काय मी बाजारात कधी गेलेलोच नाही. बरं बरं हां कारण का कसं आहे, ह्यात मेन महत्त्वाचा जे मुद्दा आहे, बरं पहिल्यांदा ज्या टायमाला युनिट चालू झालं त्या टायमाला बाजारात शेळे पिल्ली न्यायला लागलो. बाजारात गेल्यावर ती ग्राहक आपल्याला अगोदर तिथला दलाली व्यापारी हां माझ्याकडून त्यानं 5,000ला घेतली की ती पुढंच माझ्यासमोर जायचं 7,000ला आणि 6,000ला विकायचं विकायचा. बरं हां मग मी विचार केला हे असं का होतंय, बरं तर ती लोक अशी मी म्हटलं मग काही करू, आपण बाजारलाच बंद करू. बरं हां लोकांना माहिती होत गेली शेळी बरं प्लांट आहे, हां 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 लोक येतात, कोण आलं की कोण 5 घेते, कोण 2 घेते, कोण 1 घेते, त्या पद्धतीने चालू आहे. जेणेकरून तुमची एक कॅपॅसिटी पाहिजे की जेवढं संख्या आहे त्याला सुदृढ खाद्य आणि व्यवस्थापन करता आलं पाहिजे. कॅपॅसिटी पाहिजे. करडांची जोपासना कशी करता? हाय अशी रेग्युलर आहे, रेग्युलर उपाय नाही त्यात काय म्हणजे ही नाही. तुम्ही जी म्हणताय लोक मुलाखत देतील हां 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 की त्यात ती किलो एवढा चारा आणि एवढं ही ती हां, असं काय नसते. कारण का त्याला जेवढं खायचं आहे तेवढं ती खाते. जर कमी तुम्ही खाद्य दिलं तर ती खराब होते. त्याच्या प्रमाणात पाहिजे त्याला, त्याच्या प्रमाणात त्याला आहार मिळाला. बरं बरं. तर शेळीपालनाचे जरा रोगावर सविस्तर रोगाचं काय? रोग त्यात मेन 3 आहेत. एक PPR आहे, 3 वर्षातनं एकदा करायचं आहे. ETV मेन महत्वाचं आहे, ती ETV बूस्टर मारा, जंतनाशक कंटिन्यू करा. बरं गुचिड वा पिसा ह्यासाठी काय करा, पोरान एक औषध आहे, परत हायटिकची 2-3 औषध आहेत. बरं ते 1-2-2.5 महिन्यातनं एकदा ती तसंही करा. झालं काहीच रोग म्हणजे ही नाही. सुरुवातीला स्टार्टिंग कितीपासून करावं असं? तुम्ही स्टार्टिंग करत असताना कुठली गोष्ट जे मी मागा सांगितलं ना, तुमची कॅपॅसिटी बाबा 1000 शेळी आहे. बरं तुम्ही स्वप्न बघता 1000 शेळ्या, 500 मोठं शेळ्या, स्वप्न 200 शेळ्या, कितीच बघ. त्यासाठी काय करा, पहिल्यांदा 1 वर्ष टाइमपास म्हणून तुम्ही 10 शेळ्याने एक बोकड करा. बरं हां 1 वर्षात तुमचं युनिट कमीत कमी 30चं होते. बरं 2 पिल्ल्यानं जर धरलं तर 20 आणि ती 10 पहिली की झाली 30 झाली. हां दुसरं वर्ष न विकता जर तुम्ही थांबला तर तुमचं युनिट त्या 60-70ला जाते पोचण्यासाठी. तुम्ही 2 वर्षात किती तुम्हाला त्रास झाला आहे आणि आपण किती टिकू शकतो या अभ्यास कुणाला येईल, वैयक्तिक तुमची तुम्हाला येईल. बरोबर हां त्याच्यावर तुम्ही ठरवा की 100चं करायचं आहे, 200 करायचं आहे का 300चं करायचं आहे. हां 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 कारण का शाळा पहिलीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत शिकावं लागतं, लागत नाही. तसं 1 वर्ष घालवा ना तुम्ही बरोबर न जाण्यासाठी. बरोबर हां बरोबर. तर आता चाऱ्याच्या पद्धती, चाऱ्याच्या जी पद्धती आहे त्या हां तुमच्याकडे जो अवेलेबल चारा आहे तो अवेलेबल चारा द्या, जास्त खाद्यावर खर्च करू नका. बरं तुमच्या शेतीत चाऱ्या पद्धतीच्या नियोजन करा. बरं आता आम्ही 1-2-3 डिझाईन केलेल्या आहे त्या की 6 फुटावर बेड करू, एका बेडला सुबाबळ, एक बेड शिवरी, एक बेड घास, एक बेड रजगा म्हणजे दशरथ घास, असं एक नमुन्याचं बेड सगळं तयार केलेत. बरोबर. आणि ते अर्धा-पाऊण एकर जर वैरण असेल तुमची तर त्याची तुम्ही एका बेडचे 10-20 फूट जर कट केलं तर तुमचं हिरव्या चाऱ्याचा 4 नमुन्याचा चारा मिळते. बरोबर. सुक्यामध्ये तुम्ही हरभरा बुस्कर वापरू शकताय. बरं. तर आता सुरुवातीपासून आतापर्यंत शेडच्या रचनेमध्ये काय काय बदल केला तुम्ही? कसं आहे की शेडची रचना कसं असते साहेब, मी पण असं बघून उतरलो होतो. बरं शेड टाकलं, दावणी गव्हाणी बऱ्याच केल्या, बरं परंतु ती शेळी कशी जगती ती शिकवते आपल्याला. कसं तिला खाद्य कशात पाहिजे, बरोबर गव्हाण कशी पाहिजे, ती गव्हाणीच्या डिझाईन ही ती जी केलेली आहे त्या ती वेगवेगळी आहे. म्हणजे त्याचं कप्प झालं पाहिजे, पाटरासाठी एक वेगळा, बोकडासाठी वेगळा, शेळ्यासाठी वेगळा, वेगवेगळ्या शेळ्यासाठी वेगळा आणि गाभण शेळ्यासाठी वेगळा. एक 8 कप्प झालं तर तुम्ही ती रोटेशन फिरवू शकता त्यातले. आता जे मार्केट आहे, बाजारचं मार्केट आहे, त्या बाजारच्या मार्केटवर दलाली वगैरे जे खातात तर त्या दलाली खाऊन आपल्याला काही शिल्लक राहतं का त्याच्यामध्ये? नाही, कसं आहे ह्या धंद्याचा हिशोबच लागत नाही साहेब. बरं. कारण का जी लोक म्हणते की मी 10 केलं, 20 केलं, 30 केलं, ॲक्च्युली कसे आहे एक शेतीचा जॉईंट धंदा आहे. शेतीला जॉईंट धंदा म्हणजे एक शेतीचा एक प्रकारची. बरोबर हां. आणि शेतकरीची जिंदगी म्हणजे जुगारी झालेली. बरं हां. एखाद्या टायमाला ग्राहक येतं, ती उतीवर येतं,
त्या टायमाला पैसे पण होते. आता हम्म. काही टायमाला ग्राहक येत नाही म्हणून ती वर्ष 2 वर्ष मला हाय असंच राहतो बोकड 6-6 महिने. बर बकरी ईदला मग व्यापारी येतात, बर त्यांना ती विकून ही ती करून करायचं. पण ते कसं आहे की त्याचं ती विकील आणि मग पैसे येईल त्यावेळेस पैसा येणार आहे. बर बर हां तुमच्याजवळ ती आहे तोपर्यंत तुम्हाला पैसा खर्चावा लागणार आहे. बरं. आणि इमर्जन्सी जर आपल्याला गरज लागली पैशांची तर मार्केट मग मार्केटमध्ये तुम्ही बाजारात गेला तर तुम्ही लॉसेसमध्ये जाणार. 30% 40% लॉसमध्ये विकावं लागतं. 20-30% तर लॉस 100%. बरं. आता दुसरी गोष्ट अशी आहे की बकरी ईदसाठी स्पेशल आपण काय करू शकतो का? नाही, मी कधी ट्रायल केलेलं नाही, परंतु माझ्या ग्रुपमधल्या बऱ्याच पोरांनी केलेलं आहे ट्रायल आणि ती करते. मग आमच्याकडे जे काही 2-4 नग 10 नग 15 नग राहतात बरं हां ती 350-400 रुपये किलोनं ती घेऊन जाते. ती तिथं 450 विकते. बरं. तर तुम्ही स्पेशल असं कधी मुंबईला वगैरे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला काय? नाही, कारण का कसं होतं साहेब, त्याला व्यापार करणाऱ्याने व्यापार करावा लागतो. हां स्पेशल शेती करणाऱ्याने शेती करायची. बरोबर. आपण क्वालिटीचा माल आपल्यापाशी आहे आणि आपल्याला माहित आहे ह्याची किंमत किती. बरं. पुढला घेणारा जर त्याला पसंत असेल, हम्म. कारण माझ्याकडे क्वालिटी असल्यामुळे ती घेणार मला माहित आहे. मी माझा रेट फिक्स करायचा बरं की ह्या शेती क्षेत्रातलं एकदा हे, कारण का मला जर सगळी माहिती झाली आहे म्हणून मी त्या क्षेत्रात गेलो तर माझं शेळी प्लॅन्ट पण राहणार नाही आणि शेती पण राहणार नाही. सगळीकडेच एक न धड भाराभर चिंध्या हा. असातला प्रकार आहे. तर आता दुसरी गोष्ट म्हटलं मजुराची तुम्ही बोलला, तर मजुरांची अशी ओळख होती का शेळ्यांशी? कारण ते गेल्यानंतर त्यांना शेळ्यांचं दूध सोडणे असा काही प्रकार होतो का? हो, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही शेळी प्लॅन्ट जर मजुरावर केला आणि मजूर निघून गेला तर त्या शेळीची लहान पिल्ली असली तर ती त्यालाच माहीत असते कुठली कशाची आहे ती कशी. त्यासाठी स्वतःचा ज्यानं युनिट करणार आहे त्या मालकाला शेळी वेल्यावर त्याची पिल्ली त्याला माहीत पाहिजे ती बाबा ही पिल्लू कुठलं आहे, ती पिल्लू कुठलं आहे, ती पिल्लू कुठलं आहे. बरं. हे एक अंदाज तुमचं लक्ष राहिलं पाहिजे तर तुमचं सक्सेस होतं ते. बरं. आता आम्ही काय करतो, वेलं की आम्ही नजर टाकतो, आले की त्याला बघतो बाबा कुठली शेळीची पिल्लू आहे, त्याला खुणा करणे, मग ती जोडून आता तुम्ही युनिटवर गेल्यावर तुमच्या लक्षात येईल कमीत कमी 15-20 पिल्ली येते. आता बरं हां जे त्या पाठीमागं प्यायला चालू असते ती आत वेगळी घेतली जाते, ती बाहेर एक 40-45 दिवसांनी ती परत ग्रुपमध्ये बाहेर काढली जाते. बरं बरं. तर अशा पद्धतीने शेळीपालन तुम्ही करता व्यवसाय. धन्यवाद. सर आपला नंबर सांगा. माझं नाव सुनील प्रताप पाटील, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा नंबर आहे 9860-183-419. बरं. आणि बऱ्याचशा शंका असतात. आता तुम्हाला भरपूर अनुभव आहे. एका 20 शेतकऱ्याचं महाराष्ट्रातून फोन येतात. बरं. तर आता 20 मिनिटाच्या ह्या क्लिपमध्ये सगळं काय देता येत नाही. कसं आहे, तुम्ही आता एवढ्या लांब आला आणि माझ्याकडे तुम्ही ॲक्च्युली मी मुलाखत ही ह्याच्यापासून लांब दूर राहते. प्रसिद्धी किंवा थोडक्यात या वाईट परिणाम असे होतात. काय परिणाम कसा आहे की त्या शेतकऱ्याला एक विचार असा असते की मी काहीतरी करणार आणि सक्सेस होणार एवढंच माहिती असतं फक्त. परंतु त्यानं काय केलं पाहिजे, पहिल्यांदा लहानात न जाऊन सक्सेस स्टोरी बनवून मग पुढे सर असं माझं मत. हां, मग तुम्ही सुरुवातीला जे सांगितलं 10 शेळ्या घ्या आणि तिथून सुरुवात करा. तुम्ही मग परत तुमचं 1000चं स्वप्न आहे ना, बरं, टायमाला तुम्ही शेड मारा, पट्ट्या टाका, काय टाकता येते तेवढं टाका. एकदम मोठं व्हायचं स्वप्न बघू नये. बरं. तर अशा पद्धतीने आहे 10 शेळ्यांचं सुरुवातीला काय कसं नियोजन करावं? 10 शेळ्या तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं? 10 शेळ्या तुम्ही छपरात केल्या तरी चालतील, साध्या छपरामध्ये. आणि बाकीचं काय सर्वसाधारण काय करावं? 10 शेळ्याला असं काही जागा ती लागत नसते. बरं. तुम्ही शेडची आखणी केली आहे, शेडच्या आखणीत तुम्ही काय करा, तुमचा अभ्यास व्हायसाठी पहिल्यांदा एक 5-6 महिने 1 वर्ष तर निदान त्याच्या संग नातं जो तयार करा. बरं. आणि मग तुम्ही युनिटची कल्पना करा. बरं. आता आपला हा कमी पाण्याचं इथं पाऊस कसा असतो प्रमाण आपल्याकडे? आमच्याकडे पाऊस कमी असतो. बरं. हां, परंतु पाणी ती व्यवस्थित आहे. पाण्याची व्यवस्था. माझं गाव मंगळवेढा तालुक्यात नदीच्या काठाला आहे. बरं. हां. आणि आमच्या वडिलाची इच्छा होती मी शेती केली पाहिजे. बरं. हां हां. त्यासाठी आम्ही तिघही बाबा शेती करतो. बरोबर. हां. आमच्या शेती बघायला बरीच लोक येतात. त्यातून कमीत कमी नाही म्हणलं तर 100-400 व्हिजिटर असतात आमच्याकडे. बरं बरं. हां. बरीच लोक येतात. हां. नाव आहे, परंतु आम्हाला ओळखायचं झालं तर शेतातच यावं. शेतातच. हो बरोबर. बांधावरच आपल्याला आपली भेट बांधावरच होणार.
बर ही 2 नंबर शिरोळे. बर. आता इथं ज्या शेळ्या आहेत त्यांची एकत्रित माहिती सांगा. जमनापुरी वगैरे किती शेळ्या आहेत आणि कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत फक्त सांगा. 2 नंबर शिरोळे 2-3 आहेत ती. बरं अजून. आणि मारवाडी एक आहे. बरं अजून. आणि 1 नंबर शिरोळे आहे. बरं. दुधासाठी काय आहेत का जाती? आहे ती. आणि ही चांगली शिरोळे चांगली. श्रवणी चांगली. आणि करडांची जोपासना कशी केली जाते? ते करण्याचे पण आम्ही व्यवस्थित त्याला व्यवस्था करतो आम्ही. बरं बरं हां. बरं. आता साधारण किती शेळ्या आहेत टोटल? पावणे 2 आहे ती. आणि बोकड किती? मोठे मिळून नर किती आहेत नर? नर 150 पर्यंत. बरं बरं चालतं. ठीक आहे. ठीक आहे. बरं ठीक आहे. हां दरवाजा लावून घे. या